स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत एक अशी रेसिपी जी सगळ्यांच्या आवडीची आहे, ती म्हणजे सुरळीच्या वड्या। खूप जणांना या वड्या आवडतात, पण करायला थोडा त्रास होतो। खूप ट्रिकी पद्धतीने करायच्या आहेत। या एकदम सोप्या आहेत। जर नीट शांततेने तुम्ही जर या वड्या केल्यात तर खूप छान होतील। तर चला मग बघूया आपण साहित्य। त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा। तर चला आता आपण साहित्य बघूया। एक मोठी वाटी बेसन, एक मोठी वाटी फेटलेलं दही, एक मोठी वाटी पाणी। इथे हे तिन्ही मी समप्रमाणात घेतले। अर्धा इंच आलं आणि एक मिरचीची पेस्ट, 1 टीस्पून मोहरी, 1 टीस्पून हळद, हाफ टीस्पून हिंग, 2 टीस्पून पांढरे तीळ, मीठ चवीनुसार, 1/4 कप ओलं खोबरं, कोथिंबीर आणि 2 ते 3 टेबलस्पून तेल। तर चला आता आपण कृती बघूया। आपण एक बाउल घेतलाय। आता आपण याच्यामध्ये डाळीचं पीठ, फेटलेलं दही आणि पाणी थोडं घालूया। आधी पाणी, मग बाकीचं नंतर घालूया। असं हे मिक्स करायचं आहे। इथे गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत अजिबात। गुठळ्या जर झाल्या तर आपल्याला त्या वड्या नीट पाडता येणार नाहीत। हे बघा, हे छान मिक्स झालं आहे। आता आपण राहिलेलं पाणी घालूया। चांगलं फेटून घ्यायचं आहे हे बघा। आता मी इथे राहिलेलं पाणी घालते। आता आपलं हे छान मिक्स झालं आहे। आता आपण ह्याच्यामध्ये हळद घालणार आहोत आणि मिरची आणि आल्याचा ठेचा घालणार आहोत। मी छान मिक्स करायचं आहे परत। आता मीठ घालायचं आहे चवीनुसार। परत एकदा मिक्स करून घ्या। इथे गुठळ्या अजिबात होऊन देऊ नका। जर गुठळ्या झाल्या तर वड्या आपल्या नीट पडणार नाही। हे बघा, हे छान बॅटर आपलं झालेलं आहे। आता आपण पुढची तयारी करायला घेऊया। इथे आपण कढई गरम करत ठेवली आहे। इथे जाड बुडाचं भांडं घ्यायचं आहे। जर तुमच्याकडे कढई नसेल तर तुम्ही नॉनस्टिक असेल तर तेही वापरू शकता। आता आपली कढई गरम झाली तर आता आपण हे बॅटर एकदा मिक्स करून ह्याच्यात घालणार आहोत। मंद आचेवर ढवळत राहायचे। अजिबात इथनं हलायचं नाहीये, कंटिन्यू ढवळत राहायचंय। जर चुकून आपण बाजूला झालो आणि जर लागलं तर आपल्या वड्या चांगल्या होणार नाहीत। आपण कंटिन्यू असं ढवळत राहायचंय। हे बघा, हळूहळू अशा इथे आता गुठळ्या व्हायला सुरुवात झाली आहे। हळूहळू आपलं बॅटर घट्ट होईल, पण आपण ढवळत राहायचं आहे आणि बारीक गॅस करून ठेवायचं आहे। मंद आचेवर आपण घट्ट होऊ द्यायचं आहे। हे बघा, आता आपलं मिश्रण हळूहळू घट्ट होत चाललं आहे। अजून आपल्याला घट्ट करायचं आहे। हे बघा, आता आपलं एवढं घट्ट झालेलं आहे। आता आपलं हे झालं आहे का नाही बरोबर हे कसं कळेल, तर त्याच्यासाठी आपण एक काविलथा घ्यायचं आहे। हे बघा, इथे आपण असं लावून बघायचं आहे। हे बघा, ह्याला आपण असं लावून बघायचं आहे। जर आपली वडी अशी सुटायला लागली, नाही अजून हे झालेलं नाही आहे, आपलं अजून व्हायला हवं आहे, अशी जर सुटायला लागली वडी की समजायचं आपलं पीठ तयार झालं आहे, पण अजून झालेलं नाही आहे, अजून शिजायला हवं आहे। तर अजून आपल्याला 10 मिनटं शिजवायचं आहे। हे बघा, आता आपलं हे पीठ झालेलं आहे। आता मी दाखवते तुम्हाला परत। आता आपण इथे एक कालथा घेतला आहे। असं याला इथे लावून बघायचं आणि 1-2 मिनटं आपण थंड होऊ देऊया। असं लावूया आणि हे 2 ते 3 मिनटं जरा थंड होऊ दे।
म्हणजे आपल्याला कळेल की वड्या पडतायत का नाही. तर आपण एक 2 ते 3 मिनटं थंड होऊ देऊया. हे बघा आपले थंड झालेलं आहे. आता आपण चेक करूया वड्या सुट्ट्या आहेत का. तर आपण असा रोल करून बघूया. हे बघा, हे बघा, हा आपला असा रोल सुटतोय म्हणजे आपलं हे पीठ परफेक्ट तयार झालेलं आहे. हे बघा. तर आता आपण ह्याच्या वड्या करायला घेऊया. आता आपण एक ताट घ्यायचं आहे, त्याची उलटी बाजू घ्यायची आहे आणि त्याला तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा याला हे लावू तेव्हा आपल्या वड्या चिकटणार नाहीत. हे बघा, कारण आपलं झाल्या आपल्याला लगेच याच्यावर थापायचं आहे. तर आपलं तेल लावून झालेलं आहे. आता आपण ही जी थाळी घेतली आहे उलटी केलेली, त्याच्यावर गरम असतानाच लावायला घ्यायचं आहे. जर गार झाल्यावर तुम्ही लावलं तर ते लागणार नाही. हे बघा, हे बघा, असं पसरवत जायचं आहे. असं पूर्ण ताटाला लावायचं आहे. एकदम पातळ लावायचं आहे, नाही तर आपल्या वड्या जाड्या होऊ द्यायच्या नाही आहेत. पातळ लावल्या तर आपल्या वड्या चांगल्या पातळ होतील. हे बघा, असं आपलं छान लावून झालं आहे. आता मी बाकीच्या ताटांना लावून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे साधारण एक 10 ते 15 मिनटं असंच ठेवायचं आहे, म्हणजे आपल्या वड्या चांगल्या पडतील. तर आता मी बाकीच्या ताटांना लावून घेते आणि तुम्हाला दाखवते. आता आपली 10 मिनटं झालेली आहेत. आता आपण वड्या पाडायला घेऊया. तर आपली थंड झाले पूर्ण. तर आपण आता सुरीच्या मदतीने अशा आता वड्या पाडणार आहोत. ओके, हे बघा, असे छान रोल करून घ्यायचे आहे. एकदम पातळ रोल झालेले आहेत आपले. हे बघा, अजून दाखवते. हे बघा, खूप छान टेक्स्चर आलं आहे. एकदम पातळ पण झालेत आपल्या वड्या छान. अशाच मी आता बाकीच्या करते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा, अशाच मी आता बाकीच्या करते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, आपली खांडवी तयार आहे. आपल्या सुरळीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. आता आपण फोडणी करायला घेऊया. आपण इथे पळी घेतली आहे फोडणीसाठी. आता आपण तेल घालूया. तेल तापलं आहे आपलं. आता मोहरी, तीळ आणि हिंग अशी आपण फोडणी करणार आहोत. मोहरी आणि तीळ चांगले तडतडले की आता आपण गॅस बंद करणार आहोत. आपली फोडणी इथे झालेली आहे. आता आपण ही थंड होऊ द्यायचे आणि मग आपल्या वड्यांवर घालायचे. आता आपली फोडणी थंड झालेली आहे. आता आपण ह्याच्यावर घालूया. बघा, घालून झालेली आहे. आता मी ह्याचं प्लेटिंग करून तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे आपलं प्लेटिंग करून छान झालेलं आहे. खूप सोप्या पद्धतीने या केलेल्या आहेत. तर ह्या वड्या खूपच छान लागतात. तर ह्या वड्या तुम्हाला कशा वाटल्या आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्स बॉक्समध्ये कळवायला विसरू नका.
त्यासाठी हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीचा. तर विश तुमची डिश आमची. नमस्कार.